नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या देऊळमक्की श्री लक्ष्मीनारायण देवस्थानाच्या शिखर प्रतिष्ठापन कार्यक्रमात रंगलो 2 दिवस भक्तिमय कार्यक्रम. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामाच्या श्री लक्ष्मीनारायण देवस्थानाचो शिखर प्रतिष्ठापना समारंभ आयतवार तारीख 2 आणि सोमार 3 जुनाक 2 दिवस धार्मिक विधीन मोठ्या दबाजान संपन्न झालो. 2 दिवसाच्या या कार्यक्रमात सार्वजनिकांन भक्तिभावान या कार्यक्रमात उपस्थित राहून श्रीच्या कृपा आशीर्वादाचो लाभ घेतलो. श्रीच्या देवस्थान शिखर समारंभात सार्वजनिक प्रार्थना, गणेश पूजा, पुण्याहन नांदी, ऋत्विक वर्णन, मधुपर्क, कौतुक बंधन, गणेश याग, राक्षोग्न वास्तू होम, शिखर आदिवासी बली, पुण्याहन नांदी, प्रतिष्ठांत होम तसेच शुभमुहूर्ताचेर श्री लक्ष्मीनारायण देवाची शिखर प्रतिष्ठा, रुद्र हवन, कलावृद्धी होम, शक्ती हवन, प्रतिष्ठा हवन, पूर्णाहुती, ब्रह्मकलाभिषेक, महानैवेद्य, श्रीची महामंगळ आरती, सार्वजनिक प्रार्थना, ब्राह्मणालय आशीर्वचन, तीर्थप्रसाद वितरण, नंतर दनपारा सार्वजनिक अन्नसंतर्पणाचा कार्यक्रम झालो. या सगळ्या धार्मिक कार्यक्रमात भक्तान अलोट अशी उपस्थिती लावून श्रीच्या कृपेक पात्र झाले दिसून येत आले. 2 दिवसाच्या या श्री लक्ष्मीनारायण देवस्थानाच्या आवारात भक्तिमय वातावरणात देऊळमक्कीच्या या पवित्र स्थळांची साक्ष या भक्ताला उपस्थिती जागृत झाली दिसून येत आली. श्री लक्ष्मीनारायण देवस्थानाच्या या 2 दिवसाच्या शिखर प्रतिष्ठापना कार्यक्रमाची क्षणचित्रा देऊळमक्कीचे समाजसेवक श्री प्रज्वल शेठ हे मी कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाक धाडलात. पळया श्रीच्या धार्मिक विधीचे काही क्षण. हमें भी हेलो और हम का भी दे रहे उदास होने कान होने ना कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.